हॅलो गाईज, वेलकम बॅक टू माय चॅनल. तर आज आपण बघणार आहोत अस्सल मालवणी सोलकढी. अगदी सोप्या पद्धतीने करणार आहोत आपण ही रेसिपी. बघा किती सुंदर कलर आलाय. ही रेसिपी बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक करा. तर बघा यासाठी काय काय साहित्य आपण घेतलंय. खोबरं घेतलंय अर्धी वाटी, कोथिंबीर घेतली बारीक चिरून, त्याच्यानंतर 4-5 मिरच्या घेतल्यात, लसणाच्या पाकळ्या एक 10 आहेत, कोकमाचा रस आहे, आगळ, मीठ चवीनुसार. तर चला आपण कृतीला सुरुवात करूया. पहिल्यांदा मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या, लसूण आणि जे आपण हे अर्ध वाटी खोबरं घेतलंय ना ते ऍड करणार आहे. आता आपण मीठ घेतलंय हे 1 चमचा, ते ऍड करतोय. चवीनुसार मीठ घेऊ शकता. आणि आपल्याला ना आता याच्यामध्ये थोडं पाणी ऍड करून मिक्सरला लावून घ्यायचंय, पेस्ट करून घ्यायची आहे त्याला. बघा आपली पेस्ट इथे रेडी आहे. आता मी एका चाळणीमध्ये पेस्ट काढणार आहे. खालती मी एक भांडं घेतलेलं आहे, जेणेकरून आपण आता आहे ना हाताच्या साह्याने व्यवस्थित याच्यातला जो नारळाचा रस आहे तो आपल्याला काढायचा आहे. तर बघा, म्हणून चाळणीचा वापर करायचा, जेणेकरून फक्त रसच आहे ना तो म्हणजे आपल्या भांड्यामध्ये येईल आणि आपल्याला परत गाळण्याची आवश्यकता लागणार नाही. तर मस्त आपण नारळाचा आता दूध काढून घेऊया इथे. शक्यतो जितकं जमेल तितकं कमी आपल्याला आहे ना याच्यामध्ये पाणी ऍड करायचंय, कारण जास्तच पाणी आपण ऍड केलं तर आहे ना त्याच्यामध्ये मग पाण्याची चव जास्त येईल आणि नारळाच्या दुधाची जी सोलकढी असते ती मजा आपल्याला घेता येणार नाही. आता बघा एकदा मी त्याचा पूर्ण रस काढलेला आहे आणि आता मी हे जो उरलेला नारळ आहे ना जो किस, तो पुन्हा एकदा मिक्सरला वाटून घेणार आहे. बघा किती छान नारळाचा रस येतोय आणि उरलेला आपण जे खोबरं आहे ना, जो खोबऱ्याचा किस पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यात ट्रान्सफर करतोय. बघा किती नारळाचा रस आलाय तो. आता याच्यात थोडं पाणी ऍड करून आपण पुन्हा मिक्सरला लावून घेऊया. हा अगोदरचा रस आहे. आता आपण पुन्हा सेम प्रोसिजर करायची आहे. पुन्हा आपल्याला ह्या भांड्यामध्ये नारळ आपण आता जी पेस्ट केली ती ऍड करायची आणि हाताच्या साह्याने छान नारळाचा रस काढून घ्यायचा आपल्याला. अगोदर मी आता ट्रान्सफर करते पेस्ट. बघा, आणि भांडं धुवून घेतलंय मी मिक्सरचं, तेच पाणी ऍड केलंय. वरतून अजून पाणी ऍड नाही करणार आहे मी. बघा आपण हॉटेलमध्ये खूप वेळ सोलकढी घेतो, पण ते अगदी म्हणजे कधी त्याच्यामध्ये ताक मिक्स केलेलं असतं किंवा कधी पाणी. तर आपण इथे फक्त नारळाच्या दुधाचाच वापर करतोय आणि पाणी आवश्यकतेनुसारच वापरतोय. त्याच्यामुळे आपली जी सोलकढी आहे ना ती अप्रतिम होणार आहे. नक्की तुम्ही रेसिपी ट्राय करा. खूप छान आपल्याला नारळाचा रस इथे हाताच्या साह्याने काढून घ्यायचा आहे. बघा जवळजवळ आता नारळाचा रस पूर्ण काढून होतोय आपला. मी फक्त 2दाच मिक्सरला लावून घेतलंय. तुम्ही जास्त वेळ केलात ना तर तेवढी जास्त सोलकढी तुमची पातळ होणार आहे. त्याच्यामुळे हे लक्षात घ्या की फक्त 2दाच आपल्याला नारळाचं दूध काढायचं आहे. बघा आता आपलं नारळाचं दूध काढून रेडी झालेलं आहे. आता आपण जो आगळ घेतलाय ना कोकमाचा रस, तो ह्याच्यामध्ये ऍड करणार आहे. तर हा माझ्याकडे गावचा आहे आणि खूप स्ट्रॉंग फ्लेवर आहे, त्याच्यामुळे ना मी फक्त 1.5 चमचा ऍड करणार आहे. बघा लगेच कलर किती छान चेंज होतो. आता एकदा छान स्टर करायचंय आपल्याला. आता आपली सोलकढी रेडी झालेली आहे अगदी सहज सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यात. आता मी तिला ना कोथिंबीर घालून गार्निश करणार आहे आणि आता आपण ना सर्विंगची तयारी करूया.
बघा, पित्तनाशक आणि पाचक शक्ती वाढवणारी आपली छान एकदम सोप्या पद्धतीतली सोलकढी रेडी झालेली आहे. आय होप तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडली असेल आणि तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कशी झाली हे सांगायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. थँक्यू फॉर वॉचिंग गाईज. बाय बाय.